नमस्कार, लक्षवेधीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। मी प्रसाद काथे। ठाण्यामध्ये एका फेरीवाल्यानं भर रस्त्यावर सुरा काढला आणि ठाणे महापालिकेच्या असिस्टंट कमिशनर अर्थात सहाय्यक आयुक्त असलेल्या महिलेवर सुरा चालवत तिची 3 बोटं छाटून टाकली। कल्पिता पिंपळे असं या हल्ल्याला सामोरे गेलेल्या महिलेचं नाव आहे। या कल्पिता पिंपळे या सहाय्यक आयुक्तांनी मात्र आपलं धैर्य सोडलेलं नाही। त्यांनी अद्यापही फेरीवाल्यांच्या अनधिकृत कृत्यांच्या विरोधात कारवाई करण्याचा आपला निर्धार कायम ठेवला आहे। कल्पिता पिंपळे यांनी आपली 3 बोटं गमावल्याच्या नंतर एरवी याच मुद्द्यावर भरपूर बोलणारी लोक आता स्वतः सत्तेत असल्यामुळे अचानक गप्पगार झालेली आहेत। अशाच गप्प बसण्यामुळे ठाण्यात फेरीवाल्यांचं मनोधैर्य वाढत आहे। ठाण्यात फेरीवाला रस्त्यावर सुरा काढतो, महापालिकेच्या एका वरिष्ठ अधिकारी महिलेवर चालवतो आणि त्याच्यानंतर सुद्धा ठाणं शांत असतं। हे ठाणं नक्की कुणाचं आहे? ठाणं शांत राहावं म्हणून कोणी प्रयत्न करतंय का की ठाण्यात आता प्रतिक्रिया उमटवूच शकत नाही आहेत? कारण यापूर्वी जी व्यक्ती ठाण्यात प्रतिक्रिया उमटवायची तीच आता सत्तेत आहे आणि म्हणून खरं तर याच सत्तेत असलेल्या ठाण्याच्या नेतृत्वावरची जबाबदारी नाकारून चालणार नाही। पण दुसऱ्या बाजूला आम्ही ठामपणे आणि जबाबदारीनं म्हणतोय, ठाण्यामध्ये फेरीवाले माजलेत। कल्पिता पिंपळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत असलेल्या मान्यवरांचा मी आपल्याला पटकन परिचय करून देतो। आपल्यासोबत ठाण्याचे महापौर नरेश म्हस्के जोडले गेलेले आहेत, भारतीय जनता पार्टीकडून आपल्यासोबत माधवी नाईक आहेत, तर मनसेकडून आपल्यासोबत समीक्षा मार्कंडे आहेत। या सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करूया। महापौर साहेबांना पहिली संधी। महापौर साहेब, ज्या पद्धतीनं एका फेरीवाल्यानं सुरा चालवला त्यानंतर काय बदललं? नाही, मला तुमचा प्रश्न कळला नाहीये। मी असा थेट प्रश्न आपल्याला परत विचारतो की ज्या पद्धतीनं आपल्या एका वरिष्ठ अधिकारी महिलेवर हल्ला झाला, तिची 3 बोट फेरीवाल्यांनी छाटून टाकली, त्यानंतर महापालिकेच्या अनधिकृत फेरीवाल्यांच्या संदर्भातल्या कारवाईचा पुढचा काय टप्पा दिसला? त्या भागातले जिथे हा हल्ला झाला तिथले सगळे अनधिकृत फेरीवाले हटवले गेलेले आहेत का? अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात ठाणे महानगरपालिकेनं संपूर्ण शहरात मोहीम आखली आहे का? प्रतिक्रिया काय दिली आपण या विषयावर? नरेशजींचा नेमका प्रश्न संपत असतानाच फोनचा संपर्क तुटलाय असं दिसतंय। नरेशजी, माझा प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर आपण उत्तर द्यावं। तुमचा प्रश्न मला या ठिकाणी पोहोचलेला आहे। मुळात आम्ही फेरीवाल्यांच्या विरुद्ध जी काही कारवाई आहे, अनधिकृत बांधकाम असतील, अनधिकृत फेरीवाले असतील, गेल्या 1.5 ते 2 महिन्यांनी प्रचंड प्रमाणे मोठ्या प्रमाणात आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आमच्या अधिकाऱ्यावरती जरी हल्ला झाला तरी आम्ही काही शांत राहिलेलो नाही आहोत। काल पण प्रचंड मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे, स्टेशनला जोरदारपणे कारवाई केलेली आहे, त्या त्या भागांमध्ये कारवाई केलेली आहे आणि आमची कारवाई त्याच वेगाने त्याच जोमाने पुन्हा सुरू आहे। महापौर साहेब, आपण म्हणताय की आम्ही याआधी कारवाई करत होतो, आजही कारवाई करतोय आणि कदाचित आपण भविष्यात सुद्धा कारवाई कराल। महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या नंतर परिस्थिती जर समजा आत्ताची राहिली तर मला विचारायचं असं आहे की या फेरीवाल्यांची एवढी हिंमत होण्या इतपतची वेळ आली कुठून? त्यांच्यात एवढी ताकद आली कुठून? एक कुठला ना कुठला तरी यादव आडनावाचा माणूस फेरीवाला बनून इतक्या सुरा काढण्यापर्यंतची हिंमत शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या ठाण्यात करतो, याचा अर्थ पाणी कुठेतरी भलत्याच ठिकाणी मुरत आहे। चुकीच्या पद्धतीने आपल्या हातात आपण अँकर आहात किंवा आपलं चॅनल आहे, त्याच्यामुळे त्याचा लिंक कुठेतरी शिवसेनेशी लावणं हे योग्य नाहीये। या ठिकाणी ही प्रवृत्ती आहे, या हिंदुस्थानामध्ये एका महिलेवरती जर हल्ला होत असेल, अधिकारी असेल किंवा सर्वसाधारण महिला सुद्धा असेल, त्याकरता मला वाटत नाही कुठलाही पार्टी असेल, कुठलाही राजकीय पक्ष असेल, अशा माणसाला पाठीशी घालेल असा हिंदुस्थानाची संस्कृती नाहीये। त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सत्ताधारी म्हणून बघा, ही प्रवृत्ती आहे, ज्याने कोणी केलं असेल त्याच्यावरती कारवाई होणार
झालेली आहे. महापौर साहेब सत्ताधारी म्हटल्यावर पहिला प्रश्न आणि अधिक जबाबदारी ही सत्ताधाऱ्यांसाठीच असते. मी जबाबदारीने बोलतोय की हिंदू सत्ताधारी म्हणजे आमचाच पक्ष नाही. एका महिलेवरती जर हल्ला होत असेल तर ती अधिकारी असो किंवा सर्वसाधारण महिला असो कुठलाही राजकीय पक्ष त्याला पाठीशी घालणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षात एक मिनिट महापौर साहेब एक मिनिट ऐका. कुठल्याही राजकीय पक्षामधले तीन पक्ष तर आता सत्तेत आहेत ना. तीन पक्ष सत्तेत आहेत, त्यात शिवसेनेच्या ताब्यात ठाणे महापालिका आहे, ज्यांच्याकडे गृह विभाग आहे ते मोवियातले सगळ्यात महत्वाचे राष्ट्रवादीचे घटक आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही म्हणता की कुठलाही पक्ष पाठीशी घालणार नाही. उरलं कोण? मग काय भाजप पाठीशी घालतंय असं सुचवायचंय? भाजप पण पाठीशी घालणार नाही, ना शिवसेना घालणार, ना काँग्रेस घालणार, ना राष्ट्रवादी. ही प्रवृत्ती आहे. अगदी मग ही प्रवृत्ती बळावली कशी? ही प्रवृत्ती का जोपासली गेली, का वाढली? महापौर साहेब, राज्यात जर लोकशाही आघाडीचं सरकार असेल तर या देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आम्ही सुद्धा देशाचे नागरिक आहोत, ती राज्याची नागरिक आहे तशी देशाची पण नागरिक आहे. त्यामुळे याचा हल्ला हा निषेधात्मक आहे, चुकीचा आहे, परंतु त्याची लिंक कुठल्या तरी राजकीय पक्षाशी आपण लावणं योग्य नाही. नरेश जी महापौर साहेब आपल्याला असं सुचवायचंय की कल्पिता पिंपळे यांच्या हल्ल्याला नरेंद्र मोदी जबाबदार आहेत? मी असं म्हणत नाही. आपण तुम्ही चुकीच्या पद्धतीने पुन्हा बोलताय. मी तुम्हाला म्हणतो याची लिंक कुठल्याही पक्षाशी लावू नका. ही प्रवृत्ती आहे. बर, प्रवृत्तीच्या विरोधामध्ये सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. यात कुठलाही पक्ष कोण सत्तेवर असेल कोण सत्तेवर नसेल तो जाऊन सांगणार नाही त्या महिलेवरती हल्ला कर म्हणून. त्यामुळे पक्षांशी, राजकीय पक्षांशी त्याची लिंक लावू नका. ठीक आहे, आपण जर असं म्हणता राजकीय पक्षांशी याची लिंक लावायची नाही, आपल्या सोबत असलेल्या इतर दोन मान्यवरांनाही बोलतं करतो, पण एका गोष्टीचं जमलं तर एका वाक्यात उत्तर अपेक्षित करतो. राजकीय पक्षांशी या प्रकारच्या हल्लेखोरांच्या प्रवृत्तीची लिंक लावायची नाही. कशाशी लावायची मग? महिलेवर हल्ला करण्याचं मी म्हणतोय, मी उद्या म्हणेल मीडिया सुद्धा ह्याच्यावर जबाबदार असेल. मीडिया का नाही याला जबाबदार? आपण बघा, काही त्या प्रवृत्तीची लोक असतात की त्याला आपण प्रसिद्धी देत असतो. फेरीवाला जेव्हा अधिकाऱ्यांच्या जेव्हा आंदोलन करतात तेव्हा हाच मीडिया जेव्हा त्यांना ते दाखवत असतो. काही कळत नाहीये की फेरीवाल्यांनी आंदोलन केलं, माध्यमांनी दाखवलं, मग तुम्हाला असं वाटतं की माध्यमांनी दाखवलं म्हणून फेरीवाल्यांचं बळ वाढलं? हे बघा, मग त्या फेरीवाल्यांनी जर त्या महिलेवर हल्ला केला असेल तर सत्ताधारी म्हणून राजकीय पक्ष कसा त्याला जबाबदार असेल? ठीक आहे, आपला तर्क आहे. आपण याच तर्काच्या आधारे आपल्या सोबत असलेल्या इतर दोन्ही महिला प्रतिनिधींना संधी देऊ. त्या दोन राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व करतात, आता त्या सत्तेत नसलेल्या राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व करतात. आधी आपल्या सोबत बोलण्यासाठी माधवी नाईक आहेत. माधवीजी, आपण या तर्काला कसं काय पाहता की एखाद्या महिलेवर, त्यात सुद्धा ती महिला ठाणे महानगरपालिकेची असिस्टंट कमिशनर सहाय्यक आयुक्त आहे, तिच्यावर झालेल्या हल्ल्याला कोणत्याही राजकीय पक्षाशी जोडून पाहायचं नाही म्हणे? मला असं वाटतं मुळातच तुमचा हा जो विषय आहे की नाही आजचा, फेरीवाले माजलेत का, तर त्याच्यातला जो का आहे ना तो थोडासा अलीकडे घेतला पाहिजे. आणि का माजलेत ठाण्यातले फेरीवाले का माजलेत? नाईक मॅडम, आम्ही का हा उपस्थितच करत नाही आहोत. आमचा दावा आहे होय, ठाण्यात फेरीवाले माजलेत. कोणामुळे माजलेत हा प्रश्न आहे. तुम्ही हे मान्य केलं याच्याबद्दल खरं तर तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. खरं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अधिकाऱ्यांवर म्हणजे फेरीवाल्यांच्या विरोधामध्ये कारवाई करत असताना झालेला हा जवळपास चौथा हल्ला आहे. आता तरी महापालिका आयुक्त आणि महापौर यांनी हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. आणि आमची अशी ठाम मागणी आहे की या सगळ्यामधून चित्र असं उभं राहता कामा नये की हल्लेखोरांची दहशत आहे महानगरपालिकेच्या प्रशासनाची. तुम्हाला महापौरांचं उत्तर ऐकल्यावर काय वाटलं? हल्लेखोरांची दहशत आहे असं वाटलं का महापौरांची दहशत आहे असं वाटलं? मला असं वाटतं की आता महापौरांनी जो विषय घेतला किंवा महापौरांनी आता या फेरीवाले हा विषयाचा फोकस चेंज करून तो त्यांनी महिलांवर होणारा हा जो हल्ला आहे याच्यावरती आणलेला आहे. मला असं वाटतं की त्या महिला आहेत हे तर मान्यच आहे. महिला अधिकाऱ्यांवरती दडपणाने काम करण्यात येतं, त्यांना पुरेसं संरक्षण दिलं जात नाही, त्याच्या अडचणी समजून घेतल्या जात नाहीत. हा आमचा एक विषय आहेच आहे, तो वादाचा मुद्दा आहेच आहे. पण आत्ताच्या घडीला एकूणच महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यावरती चौथ्यांदा हा हल्ला झालेला असताना अगदी आपण ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्यातला एक संदर्भ महापौर साहेबांना नक्की आठवत असेल
की अहो रिक्षावाल्यांनी तुमच्या माळी नावाच्या अधिकाऱ्याला मारलं होतं आणि त्यानंतर तुमचे आयुक्त इतके चिडले की आयुक्तांनी जाऊन रिक्षावाल्याला मारलं. महापौर साहेब आठवतंय बघा या सर ऐका जी तो प्रसंग त्याही प्रसंगामध्ये आम्ही स्वतः त्या अधिकाऱ्यांच्या पण सोबत होतो त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर होतो. प्रत्येक मी तुम्हाला हेच सांगतोय की या ठिकाणी सत्ताधारी म्हणून जर आम्ही आहोत या ठिकाणी ह्या काही ज्या प्रवृत्तीची लोक आहेत अशा पद्धतीने वागत असतील तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. म्हणून त्याची लिंक कोणा तुमचा मला जो प्रश्न आला मला तुम्ही महापौर साहेब आत्ताच्या घडीला यादवची अवस्था काय आहे. आत्ताच्या आयुक्तांनी जर तुम्हाला अपेक्षित असेल की आत्ताच्या आयुक्तांनी त्यावेळच्या आयुक्तांनी ज्या पद्धतीने मीडिया आणि सगळे पत्रकार कॅमेरामन आणि सगळे घेऊन जर कोणावरती हल्ला केला असेल तसं तुमची जर अशी जर कल्पना आहे का की आत्ताच्या आयुक्तांनी पण हेच करायला पाहिजे. नाही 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 अशी अजिबात अपेक्षा नाहीये. महापौर साहेब तुम्ही एक सांगा ना तुम्ही यादवच्या विरोधात कुठल्या प्रकारच्या कारवाईची मागणी करताय जो हल्लेखोर यादव आहे त्याच्या विरोधात. हे बघा आयुक्तावर आता जो काही हल्लेखोर आहे त्याच्याविषयी त्याला आपण पकडलेलं आहे तात्काळ पकडलेलं आहे. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा सुद्धा त्याच्यावर दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर ठाण्यातली कारवाई काल सुट्टीचा दिवस असताना सुद्धा जोरदारपणे कारवाई ठाण्यात झालेली आहे. आज कारवाई आहे रोज कारवाई होणार आहे. आज सकाळी मी स्वतः आयुक्त सगळे सहाय्यक आयुक्त उपायुक्त यांची मीटिंग घेतलेली आहे. कशा पद्धतीने कारवाई करायची कसं संरक्षण पाहिजे या सर आज आमच्या सर्व नगरसेविका आत्ताही सीपी ऑफिसला बसलेल्या आहेत. कार पोलीस प्रोटेक्शन कसं दिलं जाईल या सर्व बाबतीत ठाणे महानगरपालिकेने काळजी आपण घेतोय. कशा पद्धतीने आपण असा दावा करता आहात महापौर महोदय आपण असा दावा करतात की आपण सरकारी कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहात. दुसऱ्या बाजूला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे काय म्हणाले आहेत ते म्हणतात की एकदा पोलिसांकडून हा हल्लेखोर सुटला की तो मनसैनिकांच्या ताब्यात असेल. आपल्यासोबत समीक्षा मार्कंडे आहेत. समीक्षाजी याचे नक्की अर्थ काय काढायचे आणि अशा प्रकारे मनसेची प्रतिक्रिया कधी उमटणार आहे. 100% जो हा प्रकार घडला आहे त्याला पूर्णतः जबाबदार सत्ताधारी आहेत आणि सत्ताधाऱ्यांचा हा पराभव आहे. आज ठाण्यासारख्या ह्याच्यामध्ये हा प्रकार घडतोय खुलेआम घडतोय. आज सामान्य बरोबर का नाही घडणार आणि महिलेचा प्रश्न येतोय तिथे. आज मला असं वाटतं तुम्ही सत्तेमध्ये आहात काय सुरक्षणाची नियंत्रण ठेवलेली. जेव्हा सुप्रीम कोर्टाने स्टेशन पासून 150 मीटर वरती फेरीवाल्यांच हे असावं पण फेरीवाले कुठे अजून गच्च गच्च मार्केट भरत चालले. तुम्ही म्हणताय साहेब की आता आपण त्याच्यावरती कालपासून कारवाई केली सगळे रस्ते साफ केले. हे जेव्हा कुठली घटना होते त्याच्यानंतर ही कारवाई का होते. अगोदर सुसज्ज का नाही होत म्हणजे कुठली तरी घटनेनंतर तुम्ही त्या प्रोसेसला निघता. हे मला असं वाटतं चुकीचंच आहे आणि ह्याला या शहराचा जो फकालपणा जो आहे वाढला आहे त्याला जबाबदार पूर्ण सत्ताधारीच आहे. कारण की मागच्याच आठवड्यामध्ये जो हल्ला झाला कशासाठी झाला का झाला हे मला असं वाटतं ह्यांना चांगलं माहित असावं. कारण की जी काय ठाण्यामध्ये ट्रेड चाललंय फेरीवाला आणि अधिकारी जो मिळता जुळता जे प्रेम चाललंय काही गोष्टींसाठी. आपण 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 थेट मुद्द्यावर या आणि थेट सांगा की ठाण्यात प्रत्येक फेरीवाल्याकडून किती रुपये वसुली होते हप्ता किती रुपयांचा आहे आणि कोण घेत. आज मला असं वाटतं मी एक ठाणे शहर अध्यक्ष म्हणून नाही जेव्हा मी एक गृहिणी आणि एक महिला म्हणून भाजीच्या गाडीवरती जाते तेव्हा तिथे त्या व्यक्तीला माहित नसतं मी कोण आहे. पण ती व्यक्ती येऊन त्याच्याकडनं 100 रुपये 50 रुपये 20 रुपये अशा पावत्या फाडल्या जातात. पण ती पावती फाडली जात नाही ती डायरेक्ट खिशात जातात. त्यावेळेला खूप वेळेला कोण वसुली करतं ही ठाण्यामध्ये तुमच्या लेखी ही वसुली ठाण्यामध्ये करतं कोण. समीक्षाजी प्रश्नच नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे नेमलेले एजंट आहेत नेमलेले पदाधिकारी आहेत त्यांचे ते हप्ते खोर देण्यात चाललेले आणि प्रश्न येतोय कुठे फेरीवाल्याचं चुकतंय पण कुठे. कारण की जेव्हा त्याला पाठिंबा मिळतो त्याचं म्हणणं एकच असतं मी पैसे देतो मी उभा का नको राहू त्याची ही मानसिकता. आपण असं आपण असं इतक्या ठामपणे सांगता आहात. महापौर महोदय आपल्या सोबत आहेत त्यांना याचं उत्तर मागावं लागेल आपल्याला. महापौर साहेब हीच वसुली सेना कार्यरत आहे का आणि याच वसुलीच्या मुळे ठाण्यात फेरीवाले माजलेत का. प्रश्नच नाही इथे कोणत्या. समीक्षाजी महापौरांना उत्तर देऊ द्या. समीक्षाजी महापौरांना उत्तर देऊ द्या. समीक्षाजी आता जे काही म्हणालेले आहेत की सत्ताधारी आणि कसं आहे त्यांचं ते कामच आहे.
शेवटी ते विरोधी पक्ष म्हणून आहेत, त्यांचा एकही नगरसेवक नाही, त्यांना निवडून येण्याकरता अशी काही वाक्य बोलावीच लागतील लोकांसमोर. मी हे सगळ्या गोष्टी मान्य करतो. शेवटी ते काय आम्हाला चांगलं म्हणणार नाहीत, पण गेले 25 वर्ष, जवळजवळ 25 काय त्यापेक्षा जास्त वर्ष एक हाती सत्ता शिवसेनेची या ठाण्यात आहे. पूर्वीचं ठाणं आणि आत्ताचं ठाणं काय आहे ते लोक पाहतात, आणि लोक दिलखुलासपणे गेले 30 ते 35 वर्ष शिवसेनेला एका हाती सत्ता देत आहेत. युती आमची युती नसताना सुद्धा या ठिकाणी मी एक हाती सत्ता घेतो. त्यामुळे समीक्षा मॅडम ज्या काही आरोप करतात तिकडे मी काही लक्ष देत नाही किंवा त्यांना उत्तर देण्याकरता पण मी बांधील नाही. परंतु मला एवढंच सांगायचंय की अशा पद्धतीने काही लोक आपण सरळ सरळ असं म्हणत आहात की आपण उत्तर द्यायला बांधील नाही त्यांना. एक नागरिकाला तरी उत्तर द्याल की नाही? समीक्षा यांच्याकडे आपण आज राजकीय दृष्टीने नका पाहू, पण त्यांनी उपस्थित केलेल्या वसुलीच्या मुद्द्यांवर राजकीय दृष्ट्या भूमिका घेता येईल का आपल्याला? नसेल तर महापौर म्हणून शहराचा प्रथम नागरिक म्हणून भूमिका घेता येईल का? मनसेनं वसुलीचे आरोप ठाण्यामध्ये केले होते, महापौरांना त्या प्रश्नाला उत्तर द्यायचं नाहीये की हे आरोप मनसेनं केलेत म्हणून मौन बाळगायचं आहे. आपल्याला संधी देतो माधवीजी, एकच मिनिट फक्त पटकन ताज्या विषयावर महापौर महोदयांचं उत्तर घेऊयात. महापौर जी बोला. मी अहो मी आता समीक्षाजींनी जे काही वक्तव्य केलं मी म्हणालो की ते अशा पद्धतीने आरोप करणार, परंतु त्यांच्या सगळ्यात पण त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे की या ठिकाणी काय आहे ते. फेरीवाल्यांच्याकडून ठाण्यात हप्ते घेतले जात नाहीत असा दावा आहे आपला. अरे माझं म्हणणं जर ठाण्यात जर हप्ते घेत असतील घेतले जात असतील तर समीक्षाजींनी त्या ठिकाणी घेत असतील. मी नाही म्हणत नाहीये फेरीवाल्यांकडनं, त्याकरता महापालिका प्रशासन म्हणून जी काही कारवाई केली जात आहे ती केली जात आहे. यांनी त्या ठिकाणी ते पुरावे त्या ठिकाणी, त्यांना प्रत्येकाला अधिकार आहे की त्या ठिकाणी फेरीवाल्यांना. आज तुम्हाला सांगतो यामध्ये कुठला सत्ताधारी कुठला विरोधी पक्ष किंवा हा विषय नाहीये. तुम्हाला सांगतो फेरीवाला धोरण या संदर्भात या आता माधवीताईंनी या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला. माधवीताई सुद्धा या ठिकाणी नगरसेविका या महानगरपालिकेत होत्या. बिल्कुल बिल्कुल, त्यांनाही या मुद्द्यावर बोलायचं आहे. महापौर महोदय एकदा त्यांचं म्हणणं पूर्ण ऐकून घेऊयात. माधवीजी आपण उत्तर द्या. महापौर महोदय म्हणतायत कुठे फेरीवाल्यांच्याकडून हप्ते वसुली होतही असेल ती संबंधित विभागाकडे जाऊन सांगायची गोष्ट आहे. माझा फक्त प्रश्न पूर्ण होऊ देत, माझे फक्त प्रश्न पूर्ण होऊ देत, मग तुम्ही हवं तर सलग उत्तर द्या. मला असं वाटतं की 2008 साली मी मगाशी बोलता बोलता कदाचित मध्येच तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आली आणि तो विषय अपूर्ण राहिला. 2008 साली एक आराखडा तयार करण्यात आला होता. आज 2021 उजाडलेला आहे. त्यावेळेला आपण काही रस्ते आयडेंटिफाय केलेले होते, फेरीवाल्यांची गणना देखील झालेली होती. त्याच्यानंतर आपण सत्तेमध्ये असताना देखील याबाबतचा कोणताही पाठपुरावा झाला नाही, याबाबतचा कोणतंही नंतर निर्णयापर्यंत शासन आलं नाही. आजची परिस्थिती अशी आहे की ठाणे चहुअंगांनी इतकं वाढलेलं आहे की त्यामुळे आता तुम्ही जे रस्ते आयडेंटिफाय केलेले होते त्या रस्त्यांवरची परिस्थिती बदललेली आहे. फेरीवाल्यांची संख्या त्याच्यापेक्षा अनेक पटींनी वाढलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा की फेरीवाले हा आता फक्त उदरनिर्वाहापुरता मर्यादित राहिलेला नाही, ते केवळ उदरनिर्वाहाचं साधन आता राहिलेलं नाही तर ते आता गुन्हेगारीचं मूळ झालेलं आहे. संघटित गुन्हेगारी त्याच्या आडून आता सुरू झालेली आहे आणि हे ठाणे शहरासाठीचं अत्यंत धोकादायक चित्र आहे. त्याच्यामुळे आता तरी तुम्ही ह्या सगळ्याची जबाबदारी घेतली पाहिजे. याच्यासाठी थेट जबाबदारी कोणाची? कारण परत आपण जबाबदारी निश्चित करायला गेलो तर महापौर महोदय म्हणतील ही जबाबदारी कुठल्याही राजकीय पक्षावर द्यायची नाही. मला हेच म्हणायचं आहे की आता तरी महापौरांनी ह्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. याच विषयावर आता तरी ह्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. माधवीजी आपण थेट महापौरांवर ही जबाबदारी देताय. महापौर 2.5 वर्षांसाठी आहेत. जे काही व्यवस्था सडण्याचं काम आहे ते वर्षानुवर्षांपासून चाललंय. मग ही जबाबदारी पक्षावर द्यायची, पक्ष प्रमुखांवर द्यायची की आता इतर कुणावर द्यायची? माधवी वर्ष ते सत्तेत आहे, जबाबदारी तर त्यांना स्वीकारावीच लागेल. त्यांच्या पक्षाला याची जबाबदारी स्वीकारावीच लागेल. महापौरजी बोला, जबाबदारी आपण स्वीकारणार आहात. ऐका ऐका, मला ह्याच विषयावर बोलायचं आहे की आपण कधीतरी अभिक आपण कसं असतं माहितीये का की ज्या काही चांगल्या गोष्टी होतात ते आम्ही सगळे मिळून करतो, आम्ही करतो, आणि काही वाईट गोष्ट झाली की सत्ताधाऱ्यांवरती सगळे विषय टाकायची. जी काही चांगली कामं होतात कधी विरोध केला होता? या धोरणाला कधी भाजपने विरोध केलाय का? मला ह्याच विषयावर बोलायचं. आता मला बोलू दे, तुम्ही बोलून चालणार ना. 2000 आपण पण नगरसेविका होतात. या ठिकाणी आम्ही फेरीवाला धोरण निश्चित केलं. फेरीवाला धोरण निश्चित केल्यानंतर फेरीवाला
जे काही धोरण निश्चित केलं होतं त्याच्यानंतर कोर्टातनं पुन्हा स्टे आला, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही या ठिकाणी आज तुम्ही सांगतो आज भारतीय जनता पार्टीच्या ज्या माधवी नाईक बोलतायत. पण मला आठवत तुम्ही ह्या 6 महिन्यात या वर्षभरात या 6 वर्षात कधी भाजपच्या एका जरी नगरसेवकाने याविषयी आवाज उठवलाय का? अजिबात नाही. पण वाईट झालं तर या ठिकाणी सत्ताधारी ही जबाबदारी सामूहिक जबाबदारी मला या सभागृहामध्ये मी आता मला बोलू द्या. तुमचा प्रश्न आहे ना आता मी तो मी ऐकून घेतला, आता तुम्ही माझं उत्तर ऐका त्याच्यानंतर तुम्ही बोला. मला निवेदकांना हे सांगायचं की मला आता त्याचं उत्तर देऊ द्या आणि त्याच्यानंतर त्यांना बोलू द्या. या सभागृहामध्ये ही जबाबदारी कोणाची एकाची नाही, सामूहिक जबाबदारी आहे. ज्या ज्या वेळी सभागृहामध्ये फेरीवाला धोरण निश्चित करण्याकरता विषय आला तेव्हा मी म्हणत नाही शिवसेना असेल, भाजपा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसेबद्दल बोलू शकत नाही कारण त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे महापालिकेमध्ये. तर ज्या ज्या वेळी समजा का रोड वरती आपण ठरवले की या ठिकाणी 50 फेरीवाले बसवायचे, त्या ठिकाणी 25 फेरीवाले बसवते, त्यावेळी प्रत्येक नगरसेवकाने मग कुठल्याही पक्षाचा असेल, मी म्हणतो ही सामायिक जबाबदारी, मी अगदी भान ठेवून बोलतोय, विचार करून बोलतोय. महापौर महोदय वेगवेगळे ऐका, महापौर साहेब अहो वेळेची मर्यादा आहे म्हणून मी मध्ये हस्तक्षेप केला. मी वेळेच्या मर्यादेपोटी हस्तक्षेप करतोय. पण सामूहिक जबाबदारी हा फारच ऐकायला गोड शब्द आहे, हा प्रत्यक्षात नसतो, जो सत्तेत असतो ना त्याची जबाबदारी जास्त असते. महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये जर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक असेल त्याच्या वॉर्डामध्ये जर एखादा रोड आपण ठरवून दिला नाही नाही या रोडला नको त्या रोडला करा, मी प्रत्येक पक्षाच्या बाबतीत बोलतोय, ठीक आहे, या रोडला फेरीवाले नाही बसले पाहिजे, त्या रोडला, त्या रोडला सांगितलं की त्या रोडला नाही त्या रोडला. महापौर महोदय एकच मिनिट, महापौर महोदय एकच मिनिट, आपण बोलता बोलता आपली फ्रेम पण ऑफ झाली आहे. आपल्या सोबत असलेल्या इतर 2 मान्यवर महिलांना मी 30-30 सेकंदाचा वेळ देतोय. चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. पहिल्यांदा मनसेच्या प्रतिनिधी असलेल्या समीक्षाजी आपण सांगा, जर समजा सामूहिक जबाबदारी निश्चित करायची असेल तर त्याचं थोडस श्रेय किंवा जबाबदारीतला पापाचा भाग सुद्धा मनसे शिरावर घेणार आहे का सगळी जबाबदारी शिवसेनेची ठाण्यात? जर महोदय म्हणतायत की 25 वर्ष आम्ही सत्तेत आहोत तर मला असं वाटतं त्यांनी आणि आयुक्तांनी घ्यावी. आम्ही घेणार ते लोकांचा कामाची आणि त्यांच्या जबाबदारीच्या वेळेला आम्ही खारीचा वाटा नक्कीच त्यांच्या पाठीशी उभी राहू. हे पण काम आहे, हे पण काम हे आम्ही नक्कीच पाठीमागे असू. पण मला माजी महापौर कालच्याच भेटीत मला माजी महापौर ताई म्हणाल्यात की हे कृत्य ह्या यादव कडनं ही तिसरी वेळ आहे. मग 2 वेळा त्यांनी हे कृत्य केलं तेव्हा त्याच्यावरती ही कारवाई का? तेव्हा सत्तेत नव्हती का? तेव्हा सत्ता नव्हती का? ऐका, प्रशासन आणि पोलीस कारवाई याच्यामध्ये प्रचंड फरक आहे की प्रशासन आणि पोलीस कारवाई पोलीस असला तरी तो ती व्यक्ती तुम्हाला माहिती आहे ते कृत्य केलेली व्यक्ती माहित आहे तो कोणीही असो कोणाला त्याला वेळेवरती तुम्ही शिक्षा द्यायला हवी होती. ऐका, माझी महापौरांना जर या गोष्टी माहिती असतील जर त्यांना जर असं तर त्यावेळी त्यांनी त्याच्याविषयी तक्रार केली असेल. ठीक आहे, त्याच्याविषयी मस्के साहेब एकच मिनिट, वेळ मर्यादेपोटी आपल्याला माधवीजींची भूमिका ऐकायची आहे. चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. माधवीजी आपण बोला. मला फक्त एकच वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये जसं आता नरेशजींनी सांगितलं की आम्ही हा विषय सामायिक जबाबदारीचा आहे. मला अगदी मान्य आहे की हा विषय जरी सामाजिक जबाबदारीचा असला तरी तरी सत्ताधारी पक्ष म्हणून त्यांनी ही जबाबदारी ते आता टाळू शकत नाहीत. ही जबाबदारी ते टाळू शकत नाही. मी फक्त एकच उदाहरण देते की काही वर्षांपूर्वी ज्या वेळेला टी चंद्रशेखर इथे आयुक्त म्हणून आले होते ठाणे महानगरपालिकेमध्ये आणि त्यांनी ज्या वेळेला अनधिकृत बांधकामांच्या विरुद्ध धडाकेबाज मोहीम केली होती तेव्हा भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष होता. आमचं संख्याबळ कमी असताना देखील आम्ही त्यांच्या अविश्वासाच्या ठरावाच्या घडामोडींमध्ये महापौरांनी सांगितलं की सामूहिक जबाबदारी आहे यावर आपल्या समोर मतमतांतर आलेली आहेत. वेळ मर्यादेपोटी आपल्याला थांबावं लागतंय. महापौर महोदयांच्या सोबतच इतर मान्यवर या चर्चेत सहभागी झाले त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. लक्षवेधीमध्ये तूर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.